नमस्कार. मी सेलोमन्ना सुधाकर पवार, प्रेसिडेंट सेल्स. आज इकडे आलो आहे गोव्यामध्ये डीलर मीटसाठी. आज आमचे 2 डिस्ट्रीब्युटर आहे, शांतादुर्गा आणि रुद्रा मार्केटिंग. शांतादुर्गा आमचं स्टील, ओपल, ग्लास डिस्ट्रीब्युशन करतं आणि रुद्रा आमचं थर्मोवेअर हाऊसहोल्डचं डिस्ट्रीब्युशन करतं. आज इकडे आम्ही डीलर लोकांना बोलवलं आहे. कंपनीने नवीन नवीन प्रोडक्ट काढलेले आहेत आणि सीझन आहे. सीझनप्रमाणे आम्ही प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी प्रोग्राम करत असतो. त्याप्रमाणे ह्या वर्षी आम्ही हा डीलर मीट केलेला आहे आणि लोकांचा आम्हाला फार चांगला सपोर्ट आहे. यावर्षी सीझनसाठी आम्ही पुष्कळ नवीन प्रोडक्ट केलेले आहेत. नवीन प्रोडक्टमध्ये नवीन स्टील फ्लास्क तुम्हाला बघायला मिळतील. कॉपरची नवीन रेंज आणलेली आहे. कॅसरॉल्स आणलेले आहेत. तसे नवीन नवीन डिझाईनचे प्रोडक्ट्स आहेत. ओपलवेअरमध्ये नवीन डिझाईनची ओपलवेअर आलेली आहे. यावर्षी कंपनीने एक नवीन अजून प्रोग्राम केलेला आहे. आता ग्लासमध्ये कंपनी नवीन फॅक्टरी येत आहे. इंडियामध्ये पहिल्यांदाच ग्लास फॅक्टरी सेलोच्याकडनं येणार आहे. त्याचे आम्ही थोडे सॅम्पल्स इकडे आणलेले आहेत आणि त्याचं काम इकडे चाललेलं आहे. तर आता हळूहळू गोव्यामध्ये आमचा नंबर 1 ब्रँड इकडे चाललेला आहे. सेलो आज सगळ्याच्या ठिकाणी मिळेल तुम्हाला आणि नंबर 1 ब्रँडप्रमाणे सेलो आज सगळ्याच्या दुकानामध्ये चांगलं काम करतं आहे. पुष्कळशी मोठी रेंज तुम्ही बघाल. आमच्या इकडे हाऊसहोल्ड्स आहे. हाऊसहोल्डमध्ये बेसिक हाऊसहोल्डमध्ये तुम्हाला बकेट, ड्रम किंवा तुम्हाला मग्स वगैरे मिळतील. कलरवाले, सिंगल कलर, ट्रान्सपरंट, हॉटेलला लागणारे ट्रान्सपरंट बकेट्स आहेत. त्यानंतर ड्रम्स पाहिजे, ड्रम्स मिळतात. आजच्या दिवसाला लोकांना स्वच्छ भारतसाठी मोठे स्विंग बिंग लागतात. तर 30 लिटर, 60 लिटर, 100 लिटर, 150 लिटरचे स्विंग बिंग आमच्याकडे आहेत. त्याप्रमाणे आमचे सर्वात इम्पॉर्टंट जार्स आहेत. जारची एक आमच्याकडे रेंज आहे. त्या जारच्या रेंजमध्ये 300 ml पासून 3 लिटर, 5 लिटरपर्यंत जार्स मिळतील तुम्हाला. टिफिन्स मिळतील. टिफिन्समध्ये आमच्या इकडे सॉफ्ट, हार्ड टिफिन्स आहेत. कॅसरॉल्समध्ये 1000 ml पासून 5.5 लिटर, 10 लिटर, 15 लिटर, 17 लिटरचे कॅसरॉल्स तुम्हाला मिळतील. तशीच एक संपूर्ण स्टीलची रेंज तुम्हाला इकडे बघायला मिळते आहे. स्टील रेंजमध्ये आम्ही 2.5 लिटर पर्यंत व्हॅक्यूम स्टीलचे बॉटल्स आणलेले आहेत. व्हॅक्यूम फ्लास्क आहेत. तर ही एक मोठी रेंज तुम्हाला इकडे मिळते. ही रेंज तुम्ही खाली बघू शकता. वरच्या रेंजमध्ये आम्ही आमचं ओपलवेअर आणि ग्लासवेअर ठेवलेलं आहे. ओपलवेअरमध्ये तुम्हाला 5-6 डिझाईन्स, वेगवेगळ्या साईजच्या डिझाईन मिळतील. वेगवेगळ्या साईजचे डिनर सेट मिळतील. नवीन डिझाईन्स आहेत. त्याप्रमाणे ग्लासवेअरमध्ये हायड्रेशनसाठी आमच्याकडे पुष्कळशा बॉटल्स मिळतील तुम्हाला. बोरोसिलिकेट बॉटल्स, सोडा लाईम बॉटल्स आणि H2O कंपनीचा एक स्पेशल ब्रँड आहे. H2O ब्रँडमध्ये तुम्हाला फारसे प्रोडक्ट्स ग्लासमध्ये मिळतील. एवढं सगळं केल्यानंतर आजच्या दिवसाला सर्वात जास्त आमचं लक्ष आहे लहान मुलांच्या प्रोडक्टवरती. लहान मुलांच्या प्रोडक्टसाठी आम्ही एक नवीन ब्रँड क्रिएट केलेला आहे. इट्स कॉल्ड किड्सबी. किड्सबी ब्रँड्समध्ये काय आहे, नॉर्मल तुम्ही फॉईल्स बघता. आमच्याकडे 3D प्रिंटिंग आहे. 3D प्रिंटिंगमध्ये स्पेशल मशीन आहेत. स्पेशल मशीनमध्ये प्रत्येक प्रोडक्ट डिझाईन केलं जाते. प्रत्येक प्रोडक्टचं 3D इम्प्रेशन येतं आणि ते प्रोडक्ट इकडे आम्ही डिस्प्लेसाठी ठेवलेलं आहे आणि ही रेंज आम्ही वाढवतच जाणार आहे. आणि हे सगळं काम तुमच्या सगळ्या लोकांच्या म्हणजे आमचे सगळे डीलर आहेत त्यांच्या पार्टिसिपेशनमुळे आम्हाला अजून हा एक चांगला मौका मिळालेला आहे जिकडे आम्ही हे सगळे प्रोडक्ट दाखवू शकतो आणि हे सगळं काम चाललेलं आहे. थँक्यू व्हेरी मच. रुद्रा मार्केटिंग सेलोची माझ्याकडे 2 डिस्ट्रीब्युशन आसा, हाऊसहोल्ड आणि थर्मोवेअर. आणि लास्ट 2018तल्यान घेतल्या म्हाजे आसा ती. आनी हांव फूल गोवा करता कळ्ळें, एंटायर गोवा. आणि आतां आमचे कडेन नवीन रेंज आयली आसा सगळी, ती आमी हांगा डिस्प्ले केल्ली आसा. वर्सां करताच आमी, पण नवीन रेंज म्हणून आमी वेगळी आयली ती सगळी डिस्प्ले केल्ली आसा. माझे नाव सत्यवान नायक. हांव सेलोचो डिस्ट्रीब्युटर नियर अबाउट 5 वर्सां जाली आसा. म्हाजे कडेन रेंज आहे ती ओपलवेअर, ग्लासवेअर आतां बरी रेंज येयल्या. ओपलवेअरान आमी बऱ्या ब्रँडाक आमी कॉम्पीट केल्ले आसा. आनी स्टिलान खूब नवी रेंज आसा. स्टील म्हणजे फ्लास्क, मागीर कॅसरॉल, टफ जग अशी वेगवेगळी रेंज येयल्ली आसा. आनी फ्लास्क बी आमचो तो भरपूर चलता. बऱ्या ब्रँडांक सुद्दां आमी आतां नंबर 1 ब्रँड आमचो सेलो चलता सद्या. आनी तितून ड्युरो म्हणून ही एक रेंज बरी येयल्या. कलर वायज रेंज येयल्या स्टिलान, फ्लास्कान आमच्या. भुरग्यां खातीर आमच्यो त्यो बऱ्यो बॉटली येयल्या. नवीन बॉटली येयल्या. बॉटली म्हणजे इतल्यो बेस्ट म्हणटा 24 अवर्स तितून उदक गरम रावता आनी उदक थंडूय रावता म्हणटा अशें. भुरग्यांक चडशें कितें जाता,
कोल्डूय जाय पडटा आनी ते गरमूय जाय पडटा. चडशे आमचे थर्मोवेरांनी जाता आनी स्टिलांनी जाता. म्हणजे थर्मोवेरान चडशे बॉटली, स्कूल बॉटली आनी टिफिन्स जाता. हय, तितूर नवीन आयिल्ले आसा टिफिन्स आमचे, नवीन बॉटल्स आयिल्ले, टिफिन आयिल्ले आसा, लंच कॅरियर, नंतर सॉफ्ट हेजी आयिल्ली आसा, तरेचे नवीन आयिल्ले आसा. आमी दोगूय आहा ते लोकल डिस्ट्रिब्युटर आसा, रुद्रा मार्केटिंग आनी शांतादुर्गा मार्केटिंग. आमचे कडेन बाकीचे आनी बरेच प्रॉडक्ट आसा डिस्ट्रिब्युटरशीप. सद्या आमी तुमच्या प्रुडंटाच्या माध्यमांतूय आनी एक हांव चलयता म्हणटा अशी एडवर्टायजमेंट करता कुकराची. आनी ही सेलोची आमचे कडेन सामकी फास्ट मुवींग आयटम आसा. आनी आमचे डिलर आहा ते आमचे एक अशे फंक्शन्स आनी फेस्टिवल आहा न्ही तशें आमी हे कॉन्फरन्स करता. दुसरे कॉन्फरन्स दिस फॅमिली कॉन्फरन्स म्हणटा आमचे. जाल्यार बाकीची कंपनी करता वन मॅन शो, तशें आमी वन मॅन शो करिना. सो डिलर सुद्दां आमचे फॅमिली खूब हॅप्पी आसा म्हणटा अशें. आमचो इयर ऑफ द इयर सेलूय वाडत आसा. आनी सद्या आमी सेलो ब्रँड आहा हो नंबर 1 ब्रँड चल्ला आमचो. थर्मोवेरानूय, स्टिलानूय, ग्लासवेरानूय आनी ओपलवेरानूय अशे 5 ब्रँड आहा. ताचे 5 आमचे नंबर फूल स्विंग चालू आसा. लोकूय सामके आमचेर खूब खूश आहा एकदम. आनी आमी लोकल आहा आनी गोंयचे आहा आमी, बाकीचे सारके दुसरे भायल्यान कोण येवना. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.